पनवेल महापालिका क्षेत्रात आज 16 नवे रुग्ण आढळले. कामोटे सेक्टर 12 गगनगिरी अपार्टमेंट येथील 34 वर्षीय एक महिला कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर महिला कामोटेतील एका हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून कार्यरत आहे. कामाच्या ठिकाणीच्या महिलेला संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. कामोटे सेक्टर 7 श्री गणेश कृपा सोसायटी येथील 39 वर्षीय एक व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली आहे. ही व्यक्ती सायन हॉस्पिटल मुंबई येथे वार्डबॉय म्हणून कार्यरत आहे. कामाच्या ठिकाणी संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. नवीन पनवेल सेक्टर 1 धनलक्ष्मी अपार्टमेंट येथील 42 वर्षीय एक व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली आहे. ही व्यक्ती मुंबई महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. कामाच्या ठिकाणीच त्यांना संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. नवीन पनवेल सेक्टर 13 ए टाईप वसंत निवास येथील एकाच कुटुंबातील 2 व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेल्या आहेत. या कुटुंबातील 2 व्यक्ती याआधीच कोविड 19 पॉझिटिव्ह आलेल्या आहेत. त्यांच्यापासूनच या दोघांना संसर्ग झाल्याचा अंतिम निष्कर्ष आहे. कामोटे सेक्टर 7 सिरा मार्केट सोसायटी येथील एकाच कुटुंबातील 5 व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेले आहेत. सदर कुटुंबातील कुटुंब प्रमुखाचा एपीएमसी मार्केट वाशी येथे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून कामाच्या ठिकाणी सदर व्यक्तीला व त्याच्यापासून घरातील इतर 4 जणांना संसर्ग झाल्याचा अंतिम निष्कर्ष आहे. कळंबोली सेक्टर 12 गुरुद्वारा झोपडपट्टी येथील 21 वर्षीय एक व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कळंबोली सेक्टर 15 ब्लॅकस्मिथ कॉर्नर 2 येथील एकाच कुटुंबातील 3 व्यक्ती कोविड 19 पॉझिटिव्ह आलेले आहेत. या कुटुंबातील कुटुंब प्रमुख या आधीच कोविड 19 पॉझिटिव्ह आलेला आहे. त्याच्यापासूनच या तिघांना संसर्ग झाल्याचा अंतिम निष्कर्ष आहे. तर कोरोनामुळे दोघांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये कामोटे सेक्टर 7 जयधनराज सोसायटी येथील 50 वर्षीय महिला कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली होती. ही महिला उशिराने हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्याने व तिला रक्तदाबाचा त्रास असल्याने सदर महिलेचे दिनांक 19 मे रोजी दुःखद निधन झाले आहे. सदर हॉस्पिटलमधून या महिलेबाबतची माहिती पनवेल महानगरपालिकेला आज रोजी प्राप्त झाली. तळोजा फेज 1 अमर फार्मानी येथील 63 वर्षीय एक महिला कोविड 19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर महिलेला मधुमेहाचा त्रास असल्याने व अवय निकामी झाल्याने त्या महिलेचे दिनांक 19 मे रोजी दुःखद निधन झाले आहे. सदर महिलेबाबतची माहिती आज प्राप्त झाली आहे. महापालिका क्षेत्रात आज बरे झालेले 19 रुग्ण बरे झाले असून यामध्ये कामोटे येथील 5, खारघर येथील 7, तळोजा येथील 4 व्यक्ती, नवीन पनवेल येथील 2 व्यक्ती, पनवेल येथील 1 व्यक्ती पूर्ण बरी झाली आहे. या सर्वांना आज रोजी घरी सोडण्यात आले अशी माहिती आयुक्त सुधाकर देशमुख यांनी दिली आहे. नमस्कार, मी सुधाकर देशमुख. आजच गणेश देशमुख यांच्याकडून कार्यभार घेऊन आज मी पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तपदावर रुजू झालेलो आहे. सध्या कोरोनाची साथ सुरू आहे आणि आज शहरामध्ये 16 रुग्ण आढळून आलेले आहे. त्यापैकी 8 रुग्ण कामोठा भागातील असून 4 रुग्ण जे आहे ते कळंबोलीतील, 3 रुग्ण न्यू पनवेलमधील, तर 1 रुग्ण तळोजा या क्षेत्रातील आहे. शहरामध्ये 305 आत्तापर्यंत कोरोनाबाधित होते. आज रोजी 151 लोक बरे होऊन घरी गेलेले आहे, म्हणजेच निम्म्याहून अधिक लोक बरे झालेले आहेत. 12 लोक जे आहे ते मयत आहेत आणि 142 लोकांवर आत्ता फक्त प्रक्रिया, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि आपण कोरोनासाठी नियंत्रणासाठी असोसिएशनने जसे गणेश देशमुखांनी प्रयत्न केलेत त्या पद्धतीनं पुढे प्रयत्न करणार आहोत आणि शहराला कोरोनामुक्त होण्यासाठी पुढे प्रयत्न चालू राहणार आहेत. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.